लास्ट व्हिडिओमध्ये आपण 13 नंबरचं न्यूमेरिकल बघितला. या व्हिडिओमध्ये आपण 14 नंबरचं न्यूमेरिकल बघणार आहोत. चल 14 नंबरचं न्यूमेरिकल काय दिलं. टू वायर्स ऑफ द सेम मटेरियल. सेम मटेरियल म्हटलं काय, त्याची लिनियर डेन्सिटी कशी राहील, सेम. म्हणजे काय m1 = m2 = m. अँड सेम क्रॉस सेक्शन म्हणजे काय, एरिया कसा आहे, सेम. a1 = a2 = काय, a. आर स्ट्रेच ऑन ए सोनोमीटर. वन वायर इज लोडेड विथ द 1 किलोग्राम. वन वायर इज लोडेड. पहिला जो वायर आहे त्याला जो लोड केला गेला 1.5 किलोग्राम. म्हणून काय म्हटलं मी, कॅपिटल M1 इज इक्वल काय दिलं तुम्हाला, 1.5 किलोग्राम. मी याच्यावरून T1 काढू शकतो. T1 इज इक्वल काय, M1 × G. म्हणजेच काय, 1.5 × G. नेक्स्ट इज लोडेड विथ 6 किलोग्राम. म्हणजे काय, दुसरा जो आहे तो काय, M2. M2 किती दिलं तुम्हाला, 6 किलोग्राम. मग काय, T2 इज इक्वल काय, M2 × G. M2 × G. M2 ची व्हॅल्यू किती, 6 × G. द वायब्रेटिंग लेंथ ऑफ द फर्स्ट वायर. वायब्रेटिंग लेंथ ऑफ द फर्स्ट वायर किती, L1 म्हणतात त्याला. किती दिलं तुम्हाला, 60 सेंटीमीटर. 60 सेंटीमीटर म्हणजे काय, 60 × 10⁻² मीटर. म्हणजे काय, 6 × 10⁻1 मीटर. अँड फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ द फर्स्ट अँड सेकंड वायर इज सेम. म्हणजेच काय, पहिल्याचं N01 म्हटलं इज इक्वल टू N02 म्हटलं. दोनच्या दोन्ही कसे आहेत, इक्वल आहे. कॅल्क्युलेट द वायब्रेटिंग लेंथ ऑफ द सेकंड. म्हणजे काय फाइंड आउट करायला तुम्हाला, L2 फाइंड आउट करायला. चला, तुम्हाला माहिती आहे N इज इक्वल काय असतं, 1/2L²√T/m. ठीक आहे. फक्त आता आपण काय करणार, N01 साठी लिहिणार ॲज इट इज. ठीक आहे. गिवन कंडिशन आपल्याला गिवन काय आहे, गिवन काय, N01 इज इक्वल टू काय, N02. चला, N01 काय, 1/2L1 √T1/m1. बरोबर की नाही. सेम तुम्ही त्या साईडला लिहू शकता काय, 1/2L2 √T2/m2. आपल्याला काय माहिती आहे, we have M1 इज इक्वल टू M2 इज इक्वल काय म्हणा तुम्ही, M. म्हणजे हा M1 स्क्वेअर रूट मध्ये हा M1 गेट कॅन्सल. म्हणजे काय रिमेनिंग राहील तुमचा 1/, इथला 2 पण कॅन्सल, 1/2 आणि हा 1/2 गेट कॅन्सल. म्हणजे काय राहिलं तुमचा 1/L1² इज इक्वल काय, 1/L2² आपल्याला काय काढायचं, L2 काढायचं. म्हणजे या साईडला शिफ्ट केलं, या L2 ला मी या साईडला शिफ्ट केलं. ठीक आहे. आणि बाकी सगळे त्या साईडला शिफ्ट केलं. म्हणजे काय भेटलं मला, T2/T1. बरं की नाही. हा T1 इकडे मल्टिप्लायला इकडे येतं, काय झालं, डिवाइडला स्क्वेअर रूट मध्ये गेला. आणि हा L1 काय झाला, मल्टिप्लायला गेला. चला, √T2. T2 किती आहे तुमचा, 6 × G ग्रॅव्हिटेशनल ऍक्सलरेशन. बरोबर की नाही. आणि T1 किती आहे तुमचा, 1.5 × G इंटू काय, L1 किती, 60 6 × 10⁻1 6 × 10⁻1. चला, काय काय, हा G गेट कॅन्सल. हा झाला 1/4 आणि √4 इंटू किती, 6 × 10⁻1 म्हणजे काय, 2 × √4 बाहेर आला तर काय, 6 × 10⁻1 म्हणजे काय, 12 × 10⁻1 मीटर. बरोबर की नाही. याला फक्त आपण काय करूया, L2 इज इक्वल टू काय केला, 12 × 10⁻1 मीटर आला. याला काय केलं, 1.2 म्हणजे काय, 10⁻1 1.5 1.2 केलं. याला 1.2 करण्याऐवजी 120 करूया. 120 केलं म्हणजे पॉईंट इकडे शिफ्ट केलं. म्हणजे काय, 10⁻1 × 10⁻1 मीटर. म्हणजेच काय, 120 × 10⁻2 मीटर. म्हणजेच काय, 120 सेंटीमीटर.